फोटोशॉपमधील बऱ्याच कमांड पैकी आज आपल्याला शिकायचे आहे ब्लरची कमांड आणि काही टूल्स. तर चला चालू करूया आपण आज फोटोशॉपमधील टूल्सची माहिती. सर्वप्रथम मी एक फोटो निवडतो. पैकी आपल्याला कमांड शिकायची आहे आजची हा ब्लर टूल. हा ब्लर टूल उपयोगाला कशाला येतो तर याचं मुख्य कार्य काय आहे हे आज आपण समजून घेऊया. तुम्हाला वेगवेगळ्या फोटोमध्ये मी दाखवतो की ब्लरचा उपयोग कसा होतो. तर आपण सर्वप्रथम घेऊया ब्लर टूल. ठीक आहे, थोडं चित्र मोठं करतो जेणेकरून तुम्हाला ते जरा व्यवस्थित दिसतंय. ठीक आहे, बघा ह्या चेहऱ्यावरती थोडे पिंपल्स आहेत आणि थोडा खडबडीत चेहरा दिसतो. तर ब्लर कमांड वापरल्यानंतर काय होतं मी दाखवतो तुम्हाला. बघा, तर हे पिंपल्स जे आहेत ते ब्लर कमांडने क्लिक केल्यानंतर हे कमी व्हायला लागतात. दिसतं तुम्हाला पहा, हा चेहऱ्यावरचे पिंपल्स हे आता जात आहे. बघा थोडे पिंपल्स ते जातात. तर थोडक्यात ह्या कमांडचा उपयोग काय होतो तर जर एखादा चेहरा थोडासा पिंपल्स वगैरे जर असतील तर हे पिंपल्स घालवण्यासाठी ही कमांडचा उपयोग होतो. आणखी दाखवतो तुम्हाला. प्रत्येक फोटोग्राफर हा कमांडचा उपयोग करतो जास्त. ज्यावेळेस तो फोटो क्लिक करतो आणि फोटोशॉपमध्ये घेतो त्यावेळेस सर्वप्रथम कार्य हेच असतं की जे पिंपल्स आणि चेहऱ्यावरचे डाग हे स्मूथ करण्यासाठी त्या ब्लरचा कमांडचा उपयोग होतो. तर त्यासाठी होतो हा ब्लरचा कमांड तर स्मूथ करण्यासाठी चेहरा. तरी थोडा झालेला नाही परंतु पूर्ण होणार नाही. बरेच आणखी वेगवेगळे फिल्टर्स वापरू लागतील फोटो क्लिअर करण्यासाठी. तर आपण ही ब्लरची कमांड आज वापरलीच. आता मी दुसरी तुम्हाला एक कमांड सांगतो आता जे आहे स्मज टूल. स्मज टूलचा उपयोग का होतो तर काही शारीरिक रंग असतात किंवा कुठेतरी थोडंसं कमी असतं चेहऱ्यावरती तर ते घालवण्यासाठी तुम्हाला थोडंसं स्मज टूलचा उपयोग होतो. पाहून घ्या. आता मी याचं थोडं उदाहरण घेतो, छोटा करून घेतो टूल्स थोडा. बघा, जर तुम्हाला वाटलं थोडा चेहरा वाटलं तर मी चांगला घेतो आणखी एक. हा ठीक आहे, हा फोटो निवडण्यासाठी मी तुम्हाला मोठं करून दाखवल्यानंतर होईल. बघा हे नोट्स जे आहेत ते आता थोडेसे मोठे आणि कार्यक्रम तिकडं थोडंसं अलीकडे सरकलेलं आहे तर मी ह्याला थोडंसं घेतो. बघा ठीक आहे, तर ह्याचा उपयोग ह्यासाठी होतो. जर याचा कदाचित तुम्हाला वाटलं की थोडंसं ओरसुद्धा ह्याची आपल्याला व्यवस्थित घ्यायची असते तर तुम्ही घेऊ शकता. बघा किंचित, अगदी किंचित, खूप मोठ्या प्रमाणात ह्याचा उपयोग होतो ह्याचा सुद्धा, परंतु किंचित तुम्हाला सापा असेल तर हा आहे स्मज. आता शार्पनेस टूल आपण हा घेऊया म्हणजे आपली ही कमांड पूर्ण होऊन जाईल. शार्पनेसचा उपयोग का होतो आपण त्यासाठी हाच फोटो घेऊया. आता हा घेतो, थोडा टूल मोठा करतो मी. हे जाणवणार नाही परंतु चेहऱ्याची जी लाईटनेस असते ती थोडीशी वाढते. तर ह्याच्यासाठी ही शार्पनेस वापरतो. आता आपण घेऊया त्याच्या खालची कमांड. आता हे आहे डोंग टूल. सगळ्यात महत्त्वाची टूल्स कमांडमध्ये आहे जी आपण इमेज एडिटिंग सॉफ्टवेअर वापरतो त्यामध्ये ही डोंग टूल आहे ती वापरतो. त्याची शॉर्टकट की आहे ओ. फक्त ओ दाबली की ती शॉर्टकट. पाहून घ्या आता काय होते पाहून घ्या एकदा. त्यासाठी हाच फोटो निवडतो आणखी. बघा हा फोटो असा दिसतो. ज्यावेळेस मी डोंग वापरतो त्यावेळेस काय होते तर हा चेहरा थोडासा उजळ होतो. चेहरा बघा उजळ झाला चेहरा, हा चेहरा उजळ होतो. ज्या ज्या भागावरती तुम्ही हा डोंग टूल वापरता त्या तो भाग तो थोडासा ब्राईट वाटतो, ब्राईटनेस वाटतो. बाकी इतर त्याच्यामध्ये काय होतं. आणखी आपण त्याही फोटोला वाटलं तर करून बघूया. ह्या फोटोला बघूया काय होतं. आणखी एकदा डोंग टूल वापरल्यानंतर हा डोंग टूल घेतलेला आहे मी. बघा हा फोटो आता ब्राईटनेस वाढला. फक्त चेहऱ्याच्या ह्याच्यावरती हा ह्याचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, हा पहिला फोटो कसा होता आणि आता हा फोटो कसा आहे.
हे कुठला वापरतो आपण? हा डोंग वापरतो. आता पाहूया आपण हा बर्नर टूल. हा पण खूप महत्त्वाचा आहे. आता समोरच्या चित्रामध्ये तुम्हाला थोड्याशा ह्याच्या ज्या भोवे आहेत त्या खूप कमी दिसतात किंवा दिसतात पण त्या एकदम कमी प्रमाणात दिसतात. तर आपल्याला ह्या थोडंसं ब्राईटनेस वाढवायचं असतं. काय करावं तुम्हाला ह्यासाठी? बर्नर टूल. बर्नर टूल केल्यानंतर आता काय होतं? अगदी छोट्या प्रमाणात घ्यावं लागतं. हे सुद्धा मी वापरू शकतो. म्हणजे हे केस वगैरे जर कोणाची थोडेसे फेंट असतील तर तुम्ही ह्याला डार्क करू शकता. बघा हा बर्नर. ह्याला ब्रशला छोटा आणि मोठं करू शकता. जे ब्रॅकेट असतात आपल्या एंटरच्या वरचे फक्त ब्रॅकेटला तुम्ही प्लस मायनस करायचा. तर ह्याचा हा उपयोग होतो. स्मजचा उपयोग असा सर्रास वापरत नाही, परंतु चेहऱ्यावरती जर एखादा थोडासा ब्राईटनेस वाढवत असेल तर तुम्ही तिथे घेऊ शकता. बघा काय होते ना, जसं पूर्वपदावरती होतं तसं झालेलं आहे. ठीक आहे. तर पुढच्या कमेंटकडे जाऊया आपण आता. त्यासाठी मी ठीक आहे, हाच फोटो निवडला आपण. हा फोटो निवडलेला आहे. आता मला फक्त हा फोटोच ब्लर करायचा आहे, बाकी इतर काही ठेवायचं नाही. तर सर्वप्रथम मी करतो मॅजिक ह्या टूल्समधून पिक सिलेक्शन करून घेतो मी आणि ह्याला सिलेक्ट करतो. सिलेक्ट करण्याची ही अत्यंत सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी एकच अट आहे की फोटो हा एकदम क्लिअर लागतो, हाय डेफिनेशनची इमेज लागते. ठीक आहे, हा फोटो सिलेक्शन झाला. आता तुम्हाला काय करायचं आहे की हा मागचा बॅकग्राऊंड जो आहे तो तुम्हाला ब्लोर करायचा आहे आणि हे चित्रच फक्त एकदम स्पष्ट दिसायला पाहिजे. तर काय करावं लागेल तुम्हाला? ह्याला राईट क्लिक करावं लागेल. काय म्हणतो मी? राईट क्लिक करावं लागेल. बघा राईट क्लिक करतो मी. त्यावेळेस काय होतं तर हा मागचा बॅकग्राऊंड सिलेक्ट होतो आणि हा फोटो डिसिलेक्ट होतो. म्हणजे फक्त आता तुम्ही ह्यावेळी जर डिलीट जर केलं ह्याला, हे दोन आणखी डिलीट जर केलं ह्याला मी, काय व्हायला पाहिजे तिथं? डिलीट जर केले मी तर हा फोटो मागचा बॅकग्राऊंड डिलीट होतो आणि हा फोटो जसा तसा राहतो. कारण का तर मी सिलेक्ट इनवर्स केलेले होते त्यामुळे. ठीक आहे, तर मी वापस येतो आणखी एकदा. आता मी सिलेक्ट इनवर्सच ठेवतो ह्याला आणि इथं ब्लोर शिकामध्ये जे आता तुम्ही ब्लोर शिकलात त्याचेच उपप्रकार ह्या ब्लोरमध्ये आहेत. भरपूर प्रकार आहेत ब्लोरचे, पण आपल्याला मुख्य करून शिकायचं आहे आज हे ग्लोशन ब्लोर, मोशन ब्लोर आणि रेडियल ब्लोर. तर आपण आज सर्वप्रथम घेऊया मोशन ब्लोर. बघा मी थोडा इकडे साईडला घेतो ह्याला. आता ह्याची जे रेडियस आहे ती थोडंसं मी वाढवतो. काय झाला हा फोटो तर मागचं जे आहे ते एकदम ब्लर झालं. ब्लर म्हणजे तुम्ही बघा कुठेही बघितलं असेल तर एखादा चेहरा वगैरे लपवायचा असेल किंवा अंधकाराचा असेल तर तुम्ही त्याला ब्लर केलं म्हणतात. तर तीच कमांड इथं पण आहे, ब्लरची कमांड. ह्याला थोडंसं रेडियस वाढवतो मी. आता दुसरं ओके करतो. तर अशा रीतीने हा ब्लर होतो. म्हणजे हा फक्त इमेज काय झाली तर इमेज ही क्लिअर राहिली आणि बाकीचं जी मागचं पोर्शन असतं बॅकग्राऊंड असतं ती ब्लर झालं. आता मी थोडंसं अंडू करतो. आता दुसरं ब्लर करतो याच्यामध्ये मोशन ब्लर. मोशन ब्लरमध्ये काय होईल आता तर एखादी रनिंगची इमेज असते त्यावेळेस याचा जास्त करून उपयोग होतो. मोशन म्हणजे स्पीडची जी इमेज असतात, एखादा प्राणी पाळलेला आहे, एखादा रनिंग करणारा माणूस असेल तर त्यावेळेस ही मोशन ब्लरची कमांड उपयोगाला येते. थोडी वाढवतो मी अगदी किंचित. तर ह्याला ओके करतो. काय झालं आता तर बाकीचं सगळं जे आहे ते मोशन ब्लरमध्ये आलं आणि हा फोटो मात्र तेवढा क्लिअर आहे. बघा थोडं मोठं करून दाखवतो मी. दिसतं तुम्हाला? ठीक आहे. आता मी थोडा अंडू करतो पहिले तिथेच आणि तिसरं कमांड सांगतो तुम्हाला रेडियल ब्लर. बघा रेडियल ब्लर ही कसं आहे अमाऊंट जी आहे थोडीशी ह्याची वाढवतो मी. जर तुम्ही ओके करतात तेव्हा ती प्रोग्रेस होते लगेच. बघा
सेम कमांड आहे, त्याचे फीचर्स वाढलेले आहेत. अँडो करतो तर ह्या अशा कमांड्स आहेत थोड्याशा याची पण. आता इन्व्हर्ट सोल्युशन केलेलंच आहे तुम्ही, तर आणखी त्यामध्ये कमांड मी ॲडिशन करतो जी मास्टर सब्जेक्टमध्ये आहे, ग्रेडियंट टूल. ग्रेडियंट टूल कशाला वापरतात मी याच्यामध्ये घेतो थोडंसं हा सोल्युशन टूल देतो, ग्रेडियंट देतो, नॅचरल डेन्सिटी. ठीक आहे. आता मी ह्याला काय केलेलं आहे, इन्व्हर्ट सोल्युशन केलेलं आहे. सुरुवातीलाच इन्व्हर्ट सोल्युशन करून ठेवलेलं आहे. इन्व्हर्ट सोल्युशन ओळखायचं कसं, तर ज्यावेळेस तुम्ही फोटोवर सिलेक्ट करता तो फोटो बटनवर येत राहतो. ज्यावेळेस तुम्ही इन्व्हर्ट सोल्युशन बनता तेव्हा हा फोटो सोडून बाकीचं सगळं सोल्युशन होतं. त्यावेळेस आता ही मी ग्रेडियंट टूल वापरतो. बघा आता काय होईल, माहिती थोडासा एक अंधार पडलेला असतो. जर तुम्हाला आणखी करायचं असेल तर तुम्ही हा पण करू शकता. फक्त हा फोटो काय झाला तर तो फोटो जरा गडद राहिला आणि बाकीचे सगळं जे मागचा बॅकग्राऊंड आहे तो अनडोगन झाला. तर अशाच इमेज करत असतात फोटोशॉपमध्ये आणि असेच इफेक्ट येत असतात फोटोशॉपमध्ये. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या ITI यूट्यूब चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. त्यामध्ये भरपूर व्हिडिओ आहेत जे तुम्हाला उपयोगी येतील. तर आमच्या फेसबुकला आमच्या यूट्यूबला नक्की कमेंट आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.